या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पारंपरिक रेसिपी पातोळे। नागपंचमी निमित्त पातोळे केले जातात। त्यासाठी घेतले हळदीची पानं, गूळ, एक नारळाची वाटी, काकडी, 2 वाट्या तांदळाचे पीठ, काजू आणि बदाम। तर हे 2 प्रकारे आपण पातोळे बघणार आहोत, एक काकडीचे आणि एक खोबऱ्याचे। तर पहिल्या प्रकारामध्ये आपण काकडी किसून घेतलेली आहे। आता त्याच्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे आणि हा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे। तर हे आहेत दुसऱ्या प्रकारे खोबऱ्याचे पातोळे। ज्यामध्ये आपण भाकरीसारखं गरम पाणी घालायचं आहे, भाकरीच्या पिठात घालतो तसं। आता हे आपण मोदकाचं जसं चून बनवतो तसं चून बनवून घ्यायचं आहे खोबऱ्याचं।